नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत त्रिकोणी संख्या। आता सर्वात अगोदर आपण त्रिकोणी संख्या कशाला म्हणायचं ते बघूया। ज्या संख्या ठिपक्याच्या त्रिकोणी मांडणीत दाखवता येतात त्या संख्यांना त्रिकोणी संख्या असे म्हणतात, किंवा दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीस त्रिकोणी संख्या असे म्हणतात। आता पहा, तुम्हाला काय सांगितलं की दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीस त्रिकोणी संख्या असे म्हणतात। आता उदाहरणार्थ क्रमवार संख्या कोणती? 5 च्या पुढची संख्या 6, 5 6 ह्या क्रमवार संख्या आहेत, 10 11 या क्रमवार संख्या आहेत। आपण उदाहरण पाहूया 4 5। आता 4 5 या दोन क्रमवार संख्यांच्या निमपटीस गुणाकाराच्या निमपटीस, मग 4 आणि 5 चा गुणाकार येतो 20 आणि 20 ची निमपट म्हणजे काय करायचं, त्या संख्येला 2 ने भाग द्यायचा, येणारा भागाकार ही त्या संख्यांचा त्रिकोणी संख्या असेल। आता 15 16 ही क्रमवार संख्या आहे, या क्रमवार संख्यांचा गुणाकार 240 आहे, यांची निमपट आपण 2 ने जर 240 ला 2 ने भाग दिला तर निमपट येते किती? 120 ही आहे या दोन क्रमवार संख्यांची त्रिकोणी संख्या। आता आपल्याला काय पाहायचं आहे की 1 ते 100 पर्यंत एकूण 13 त्रिकोणी संख्या आहेत। आता त्या कोणकोणत्या आहेत? 1 3 6 10 15 21 28 36 45 55 66 78 91 या एकूण 1 ते 100 पर्यंत 13 त्रिकोणी संख्या आहेत। आता आपल्याला पाहता येते की सर्वात लहान त्रिकोणी संख्या 1 आहे, तर सर्वात मोठी त्रिकोणी संख्या सांगता येत नाही। आता आपण उदाहरण पाहूया। तुम्हाला इथं असा प्रश्न विचारला जातो की 8वी त्रिकोणी संख्या कोणती, म्हणजेच काय 8व्या नंबरची त्रिकोणी संख्या कोणती। आता आपण इथं कोणत्याही प्रकारचं सूत्र न वापरता आपल्याला काय विचारलंय, त्रिकोणी संख्या कशी काढायची आपण पाहूया की त्रिकोणी संख्या। आता पहा, तुम्हाला इथं कितव्या नंबरची विचारली? 8व्या, म्हणून इथं तुम्ही काय करायचं? 8 लिहायचं। तुम्हाला मग अगोदरच व्याख्येमध्ये सांगितलं की दोन क्रमवार संख्यांच्या गुणाकाराच्या निमपटीस काय म्हणतात? त्रिकोणी संख्या। मग इथं 8व्या नंबरची विचारली ना 8, 8व्याचा पुढील क्रम कोणता आहे? 9, यांच्या गुणाकाराच्या निमपटीस म्हणून काय करायचं? 2 ने भाग द्यायचा, बे एक बे, बेचोक 8, किती उरले? 4 आणि 9 या दोघांचा गुणाकार करा, 4 9 36, मग येणारा गुणाकार ही 8व्या क्रमांकाची काय असणार? त्रिकोणी संख्या। आता त्यावरच आधारित दुसरा प्रश्न। आता इथं काय विचारलं? 15 पाया असलेली म्हणजेच 15वी त्रिकोणी संख्या कोणती। आता तुम्हाला सांगायचं 15 पाया असलेली। आता काय विचारलं? त्रिकोणी संख्या, हो की नाही? काय विचारलं? त्रिकोणी संख्या। मग इथं लिहायचं त्रिकोणी संख्या। आता कितवा पाया? 15, म्हणून 15 ला 15 लिहा। 15 पुढील क्रम 1 अधिक करायचा 16, भागिले किती? 2, 2 ने भाग द्यायचा, बे एक बे, बे 8 16, काय उरलं? 15 आणि 8 यांचा गुणाकार करा। 15चा पाडा 8 पर्यंत म्हणा किंवा 8चा पाडा 15 पर्यंत म्हणा। 8 पंच 40, हातचे आले 4, 8 एक 8 आणि हातचे 4 12, काले गुणाकार 120, म्हणजे 120 ही संख्या 15 पाया असलेली त्रिकोणी संख्या आहे। आता पुढचा पाहूया। आता आपण उदाहरण वेगळं पाहूया। आता तुम्हाला इथं दिलं 78 या त्रिकोणी संख्येचा पाया किती। अगोदर तुम्हाला पाया दिला होता, आपण त्रिकोणी संख्या काढली। आता आपल्याला इथं त्रिकोणी संख्या दिली, पाया काढायचा। इथं सुद्धा आपण कोणत्याही सूत्राचा वापर न करता सोप्या पद्धतीने आपण करणार आहोत। आता काय करायचं, इथं तुम्हाला कोणती त्रिकोणी संख्या दिली? 78। आता या 78 ला काय करायचं? 2 ने गुणायचं। 78 ला 2 ने गुणा, काय गुणाकार येतो? बे 8 16, 16 ला 6, हातचा आला 1, बे 7 14 आणि हातचा 1 15, या त्रिकोणी संख्याला 2 ने गुणलं, गुणाकाराला 156। आता या 156 च्या जवळची वर्गसंख्या कोणती आहे? 156 जवळची वर्गसंख्या पहा कोणती आहे? 156 च्या जवळची वर्गसंख्या 144 आहे, बरोबर आहे। आता ह्या 144चा तुम्हाला काय करायचं आहे? वर्गमूळ काढायचा आहे।
काय काढायचं आहे, वर्गमूळ. म्हणजे तो किती आहे, 12. म्हणून 78 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आला आहे, 12 आहे. पहा, काही अवघड नाही. समजलं नसेल तर हे आपण दुसऱ्या नंबरचं गणित पाहूया, तोच प्रकार. आता तुम्हाला इथं विचारलं 36 या त्रिकोणी संख्येचा पाया किती. काय काढायचं आहे आपल्याला, पाया. मग पाया लिहायचं. कोणत्या संख्येचा विचारला, 36 ही त्रिकोणी संख्या दिली म्हणून इथं 36 लिहायचं. 36 ची दुप्पट करायची म्हणजे 2 ने गुणायचं. गुणाकार करा, 36 दोन्ही 72. आता तुम्हाला काय करायचं आहे की या 72 जवळची काय करायचं आहे, वर्गसंख्या लिहायची. 72च्या जवळची वर्गसंख्या. आता तुम्हाला वर्ग पाठ असतील, हो की नाही, आणि वर्ग पाठ करा 1 ते 30 पर्यंत, म्हणजे आपल्याला हे काढण्यासाठी सोपं जाईल. आता 72च्या जवळची वर्गसंख्या कोणती आहे, 64 आहे. आणि ही 64चा वर्गमूळ आता आपल्याला काढायचा आहे. 64चा वर्गमूळ म्हणजेच 64 कोणत्या संख्येचा वर्ग आहे, तो म्हणजे 8. आणि हे आपलं उत्तर आहे. म्हणजेच काय की 36 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आला, 8 आहे. हे आपलं उत्तर आहे. समजलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहत चला. आता नंतरचा प्रकार पाहूया. आता इथं तुम्हाला प्रश्न दिला आहे, 55 नंतर क्रमाने येणारी 8वी त्रिकोणी संख्या कोणती. तुम्हाला ही 55 त्रिकोणी संख्या दिलेली आहे आणि तुम्हाला विचारलेले 55 नंतरच्या 8व्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या कोणती. मग सर्वात अगोदर तुम्हाला ही 55 दिलेली त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा. 55 असलेल्या त्रिकोणी संख्येचा पाया. मग पाया काढण्यासाठी आपल्याला काय करायचं, या त्रिकोणी संख्येला 2 गुणायचं. येणारा गुणाकार किती असतो, 55 दोन्ही 110. मग ह्या 110च्या जवळची वर्गसंख्या कोणती आहे, 110च्या जवळची वर्गसंख्या आपल्याला पाहता येते 100 आहे. आणि ह्या 100चा तुम्हाला काय करायचं आहे, वर्गमूळ काढायचा. किती आहे, 10. हा आहे पाया कोणाचा, या 55 या त्रिकोणी संख्येचा पाया. मग तुम्हाला किती विचारली, 8वी. मग 8वी विचारली म्हणून काय करायचं, ह्या आलेल्या पायामध्ये हे 8 अधिक करायचे. किती होतात, 18. हा आहे आता पाया 18 असणारी तुम्हाला त्रिकोणी संख्या काढायची. म्हणजे याचं उत्तर 55 नंतरची क्रमाने येणारी 8व्या त्रिकोणी संख्या येईल. मग आता तुम्हाला इथं काय काढायचं की 18 पाया असलेली मग त्रिकोणी संख्या काढायची. म्हणून काय करायचं, त्रिकोणी संख्या काढण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं पाया किती दिलेला आहे, 18. याला काय करायचं, या पुढील क्रमानं गुणाकार करायचा आणि ह्यांच्या गुणाकाराला काय करायचं, 2 ने भाग द्यायचा. 2 न भाग द्या, 1 बे 92 18. आता काय करायचं, 9 आणि 19 या 2 संख्यांचा गुणाकार करायचा आहे. आता 9चा पाडा 19 पर्यंत म्हणा किंवा 19चा पाडा 9 पर्यंत म्हणा. 19 9 किती होतात, 171. आणि 171 आहे ही 55 नंतर क्रमाने येणारी 8वी त्रिकोणी संख्या. कोणती आहे 8वी त्रिकोणी संख्या, आपल्याला पाहता येते की ह्या 55 नंतर क्रमाने येणारी 8वी त्रिकोणी संख्या. त्यावरच आधारित दुसरे एक गणित आहे. पहा, सहज लक्षात येईल असेच. 78 नंतर क्रमाने येणारी 7वी त्रिकोणी संख्या तुम्हाला शोधायची आहे. इथं तुम्हाला त्रिकोणी संख्या कोणती दिली, 78. त्यानंतर कोणती विचारली, 7वी. आता जी 78 क्रमांकाची तुम्हाला त्रिकोणी संख्या विचारलेली आहे, तुम्हाला त्याचा पाया काढायचा. काय काढायचा, पाया. त्रिकोणी संख्येचा पाया काढत असताना काय करायचं आहे, याला 2 ने गुणायचं आणि येणारा गुणाकार किती असतो, 2 16 उरला 1, 2 14 ने 1 15, 156 आहे. आता 78 क्रमांकाची त्रिकोणी संख्या काढण्यासाठी आपण पाया काढायला होता या त्रिकोणी संख्येचा 78चा. त्रिकोणी संख्यांचा पाया काढताना काय करायचं, त्रिकोणी संख्येला 2 ने गुणायचं आणि येणाऱ्या गुणाकाराच्या जवळची म्हणजे 156 जवळची वर्गसंख्या कोणती आहे, 144. आणि या
144चा तुम्हाला काय करायचं आहे, वर्गमूळ काढायचा आहे. किती असतो, 12. आता 12 ही या 78 त्रिकोणी संख्येचा पाया आहे. तुम्हाला विचारलं 78 नंतरची 7वी त्रिकोणी संख्या. मग तुम्हाला काय करायचं आहे, या 12 आलेल्या पायामध्ये ही 7वी त्रिकोणी संख्या अधिक करायची. किती येतात, 19. आता 19 हा पायाची तुम्हाला आता काय करायचं आहे, त्रिकोणी संख्या काढायची आहे. मग तुम्हाला त्रिकोणी संख्या काढण्यासाठी इथं काय करायचं की आपण दिलेल्या ट्रिक्सचा वापर करायचा. दिलेले पाया जशा तसा लिहायचा, गुणिले त्यापुढील क्रम भागिले 2. मग भागाकार करा, 2 2 2 20. काय शिल्लक उरलं, 19 गुणिले 10 यांचा गुणाकार करा. 19 10 190. मग हा आहे आपलं उत्तर. 78 नंतर क्रमाने येणारी 7वी त्रिकोणी संख्या कोणती असेल, तर ती आहे 190. आता आपण हा प्रकार पाहूया. तुम्हाला इथं प्रश्न दिलेला आहे, 55च्या मागील 4थी त्रिकोणी संख्या कोणती. या अगोदरच्या प्रकारात आपण पाहिलं होतं की त्रिकोणी संख्या दिलेली असेल त्यापुढील त्रिकोणी संख्या तुम्हाला काढायची होती. इथं मात्र त्या उलट आहे. पण तुम्हाला इथं एक त्रिकोणी संख्या दिली आणि त्यामागील क्रमांकाची त्रिकोणी संख्या काढायची आहे. मग कोणतंही गणित असो, आपल्याला त्रिकोणी संख्या काढायची असेल, त्यांचा पाया काढायचा असेल, तर आपल्याला ट्रिक्सचाच वापर करायचा आहे. इथं सुद्धा तुम्हाला त्रिकोणी संख्या दिलेली आहे 55, त्यामागील 4थी त्रिकोणी संख्या विचारलेली आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, ह्या 55 दिलेल्या त्रिकोणी संख्येचा अगोदर पाया काढायचा. मग पाया काढण्याची ट्रिक्स तुम्हाला माहिती आहे. दिलेली त्रिकोणी संख्या लिहायची, त्याची दुप्पट करायची म्हणजे 2 ने गुणायचं. येणारा गुणाकार किती असतो, 110 आहे. ह्या 110च्या जवळची आपल्याला काय करायची आहे, सांगा पाहू, वर्गसंख्या पाहिजे आहे. कोणती आहे वर्गसंख्या, 110च्या जवळची वर्गसंख्या आहे 100. आणि या 100चं काय करायचं, तुम्हाला वर्गमूळ काढायचं. 100चं वर्गमूळ किती आहे, 10. म्हणजेच हे 55 या त्रिकोणी संख्येचा पाया आहे. तुम्हाला काय विचारलं, 55च्या मागील 4थी त्रिकोणी संख्या विचारलं. म्हणून काय करायचं, ह्या 55चा पाया किती आला, 10. या 10मधून हे 4 काय करायचे, वजा करायचे. किती उरतात, 6. म्हणजेच तुम्हाला हा 6 पाया असलेली त्रिकोणी संख्या शोधायची आहे. मग काय करा, आता त्रिकोणी संख्या शोधायची, किती, 6 पाया असलेली. मग तुम्हाला त्रिकोणी संख्या शोधायची असेल तर तुम्हाला ट्रिक सांगितलेली आहे. दिलेला पाया लिहा, त्याला काय करा, त्यापुढील क्रमवार संख्येने गुणा आणि त्याला भाग द्या 2 निमपट. म्हणून 2 1 2 2 3 6, काय उरले, 3 आणि 7 यांचा गुणाकार करा, 3 7 21. हे आपलं आलेलं उत्तर आहे. 55च्या मागील 4थी त्रिकोणी संख्या कोणती आहे, 21 आहे. चला, त्याच प्रकारचा हा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. 78च्या मागील 6वी त्रिकोणी संख्या कोणती. तुम्हाला इथं दिलेलं आहे 78च्या मागील, ही 78 त्रिकोणी संख्या आहे. 78च्या मागची 6व्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या शोधायची. मग काय करा, अगोदर या 78 त्रिकोणी संख्येचा पाया काढा. पाया काढायचा असेल तर दिलेल्या त्रिकोणी संख्येला 2 ने गुणाकार येतो. 78 2 156. या 156च्या जवळचा वर्गसंख्या कोणती, जवळची वर्गसंख्या तुम्हाला माहिती आहे कोणती आहे वर्गसंख्या, 144. या 144चं काय करा, वर्गमूळ काढा. किती आहे, 12. म्हणजेच 78चा या 78 त्रिकोणी संख्येचा पाया किती आला आहे, 12 आला. तुम्हाला या 6वी त्या मागील 78 या त्रिकोणी संख्येच्या मागील 6वी त्रिकोणी संख्या विचारली. म्हणून येणाऱ्या ह्या 12 पायातून हे 6 वजा करा. किती शिल्लक राहतात, 6. म्हणजे हा 6 पाया असलेली तुम्हाला त्रिकोणी संख्या शोधायची. मग त्रिकोणी संख्या शोधायची म्हणून त्रिकोणी संख्या काढा. इथं ट्रिक्सचा वापर करा. काय पाया दिलेला आहे, 6. 6च्या पुढील क्रम कोणता आहे, 7. याला गुणा.
6ला 7ला गुणल्याच्या नंतर त्याला 2ने भाग द्या. बे 1 बे, बे 3 6, काय उरले 3 गुणिले 7 यांचा गुणाकार करा. 3 7 21. म्हणजेच 78च्या मागील 6वी त्रिकोणी संख्या कोणती आहे? 21. हे आपलं उत्तर आहे. समजलं का बाळांनो? अशाच प्रकारचे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला हा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तयार राहा. धन्यवाद.